26 जानेवारीला देशाच्या कोणत्याही राज्यात दहशतवादी सर्वात मोठा दहशतवादी हल्ला करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते। देशात G20 परिषदांचं आयोजन सध्या करण्यात आलेलं आहे, त्यामुळे धोका आणखी वाढलाय। लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, आयसीसशी संबंधित संघटना अकीज, जमात उल मुजाहिदीन या संघटना हल्ले करण्याच्या तयारीत आहेत। उल्हासनगर शहरात प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी रूट मार्च काढला, यामध्ये रॅपिड ऍक्शन फोर्सनं सहभाग घेतलाय। खेमानी चौकातून सुरू झालेला हा मार्च सेंचुरी रेयॉन कंपनी इथं समाप्त झाला। स्पाइसजेटच्या विमानातील प्रवाशांची गैरवर्तणूक समोर आली। दिल्ली हैदराबाद विमानात प्रवाशांनी महिला क्रू मेंबरसोबत असभ्य वर्तन केल्याचा आरोप आहे। हा प्रकार दिल्ली एअरपोर्टवर घडला। महिला कर्मचाऱ्यांशी असभ्य वर्तन केल्यानं अफसार आलम आणि त्याच्या सहप्रवाशाला विमानातून उतरवण्यात आलं। स्पाइसजेटच्या तक्रारीनंतर अफसार आलम या प्रवाशाला अटक करण्यात आली। नागपूरच्या भर रस्त्यात वाहन चालकांमध्ये राडा झाला। कट मारल्याच्या वादातून बाईकस्वारानं कार चालक तरुणाला मारहाण केली। बाईकस्वारानं कारला कट मारला आणि याचा जाब विचारणाऱ्या कार चालक तरुणाला बाईकस्वारानं शिवीगाळ करत मारहाण केली। या प्रकरणात 5 जणांविरोधात सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली। तुमचाही दाभोलकर करू अशी धमकी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांना देण्यात आली। त्यांच्या मुलाच्या मोबाईलवर ही धमकी दिली गेली आहे, त्यानंतर त्यांची पोलीस सुरक्षा आता वाढवण्यात आली आहे। मानव यांनी बागेश्वर बाबांना दिव्यशक्ती सिद्ध करून दाखवण्याचं आव्हान दिल्यानंतर धमक्यांचे सत्र सुरू झाले। चंद्रपूर अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी पोलिसांनी आता कंबर कसली आहे। पोलीस प्रशासन 2 स्तरावर उपाययोजना करणार आहे। यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक उच्चस्तरीय बैठक घेतली। अंमली पदार्थांच्या तस्करीवर त्यांनी करडी नजर ठेवण्याच्या सूचना दिल्या। साताऱ्यात येता कोयता गँग फोफाऊ पाहतीये। पोवई नाक्यावर एकाच वाहनाची तोडफोड करत नागरिकाच्या गळ्याला कोयता लावून 5 तरुणांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला। त्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याला अटक करून त्यांच्याकडचे कोयते जप्त केले। वाशीमधल्या वनौजा परिसरातल्या जंगलाला भीषण आग लागली आहे। साऊंकाबाई राऊत महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं। आग का लागली याचा शोध वन विभाग घेत आहे। रत्नागिरीतल्या खेड आंबेली मार्गावर कुडोशीजवळ बाईकचा भीषण अपघात झाला। अपघात प्राथमिक शाळेच्या शिक्षिकेचा यामध्ये मृत्यू झालाय। स्पीड ब्रेकरला बाईक आदळली आणि त्यांच्या डोक्याला मार लागला, त्यांचा जागीच मृत्यू झाला। गर्भपात करण्याचे निर्णय स्वातंत्र्य महिलेलाच आहे असं ठाम मत मुंबई हायकोर्टानं नोंदवलंय। एका विवाहितेला 32व्या आठवड्यात गर्भपाताची परवानगी देताना हायकोर्टानं हे मत व्यक्त केलंय। गर्भात गंभीर विकृती असल्याच्या वैद्यकीय अहवालामुळे हायकोर्टानं ही परवानगी दिली। माजी मंत्री अनिल परब यांच्यावर साई रिसॉर्ट प्रकरणात दापोलीचे तत्कालीन एसडीओ जयराम देशपांडे यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे। अनिल परब यांच्या साई रिसॉर्ट आणि इतर 17 प्रकरणांमध्ये बेकायदेशीर पद्धतीनं सियाझेडच्या विकास क्षेत्रात बांधकामाची परवानगी दिल्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे। विधानभवनात बाळासाहेब ठाकरेंच्या तैलचित्राचं अनावरण करण्यात आलं। विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह अजित पवार, अंबादास दानवे, राज ठाकरे, नारायण राणे या सोहळ्याला उपस्थित होते, मात्र निमंत्रण असूनही उद्धव ठाकरे उपस्थित नव्हते। तैलचित्र अनावरण सोहळ्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला। मराठी माणूस मुख्यमंत्री होणार नसेल तर त्यांनी सत्तेलाही कशा प्रकारे लाथ मारली याचा किस्सा राज ठाकरेंनी सांगितला। बाळासाहेब ठाकरेंच्या तैलचित्र अनावरण सोहळ्यात हिंदू हृदय सम्राटवरून नेत्यांमध्ये चांगलीच जुगलबंदी रंगली। बाळासाहेबांच्या नावापुढे शिवसेना प्रमुख असा उल्लेख असायला हवा अशी सूचना अजित पवारांनी केली। बीएमसीच्या एफडीवरून उद्धव ठाकरेंनी शिवसेना मेळाव्यात पंतप्रधान मोदींना टोला लगावला। आतापर्यंत अंधभक्त ऐकलं होतं, मात्र आता गुरु सुद्धा अंध झालेत असं म्हणत त्यांनी मोदींच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं। बाळासाहेबांशिवाय तुम्हाला मतच मिळू शकणार नाही, हिंमत असेल तर तुम्ही मोदींचा फोटो लावा, आम्ही बाळासाहेबांचा फोटो लावतो, आमने सामने होऊन जाऊ द्या असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शिंदे भाजपला थेट आव्हान दिलं। शिवसेना मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी शिंदेगट आणि भाजपवर सडकून टीका केली।
मुख्यमंत्री शिंदेंच्या दावोस दौऱ्याचा संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंनी समाचार घेतला. चार देशांच्या पंतप्रधानांचा उद्धव ठाकरेंना पाठिंबा आहे असं म्हणत शिवसेना मेळाव्यात राऊतांनी शिंदेंची खिल्ली उडवली. तर उद्या अमेरिकेचे अध्यक्ष भाजपात गेल्यास आश्चर्य वाटायला नको असं म्हणत ठाकरेंनी शिंदेंना टोलले. राज्यपाल भगतसिंह कोश्यारींनी पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली. पंतप्रधान मोदींच्या मुंबई दौऱ्यात राज्यपालांनी मोदींकडे पदमुक्त होण्याची इच्छा व्यक्त केली. राजकीय जबाबदारीतून मुक्त होऊन जीवनाचा उर्वरित काळ चिंतन मननामध्ये घालवायचा आहे असं कोश्यारींनी पंतप्रधानांना पत्र लिहून म्हटलंय. मराठी माणसाचा एवढा अपमान होऊ नये दिल्लीनं राज्यपालांच्या बोलण्याची दखल घेतली नाही. दिल्लीश्वरांच्या मनात येईल तेव्हाच ते बोलणार अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दिली आहे. तर राजकीय पक्ष राज्यपालांचा वापर करत होते आणि आता तरी राज्यपाल पदमुक्त व्हावेत असं ठाकरे गटाच्या भास्कर जाधव यांनी म्हटलंय. तर राज्यपालांनी स्वेच्छेनं जाऊ नये तर त्यांची हकालपट्टी व्हावी असं काँग्रेसनं म्हटलंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीची युती झाली. लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही युती करत आहोत असं म्हणत शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आल्याची घोषणा उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांनी एकत्रितपणे केली. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आणि ते प्रकाश आंबेडकरांना मान्य आहे असं उद्धव ठाकरे. लोकांनी सांगितल्यानुसार आपण पवारांकडे बघत राहिलो आणि आपल्याच लोकांनी दगा दिल्याचा टोला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लगावला. त्यामुळे सत्तेसाठी दुसऱ्याचं घर फोडणाऱ्यांची औलाद गाडून टाकण्याची वेळ आल्याचं सांगत भाजपवरही त्यांनी निशाणा साधला. पवारांशी आपलं जुनं भांडण सर्वांना माहिती आहे मात्र हे भांडण दिशेचं नेतृत्वाचं आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. पवार आपल्यासोबत येतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आणि त्यावर महाविकास आघाडीत आधीच चर्चा झाली आहे. कोणाची मवियत येण्यास ना नाही असं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं. आचारसंहिता संपल्यावर मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. सध्या शिक्षक आणि पदवीधर विधान परिषद निवडणुकांची आचारसंहिता लागू आहे त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकत नाही मात्र लवकरच अनेक आमदारांच्या मनातली इच्छा पूर्ण होईल असं सामंत म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसनं जशी शिवसेना फोडली तशी उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झाले तर आश्चर्य वाटायला नको असं सूचक विधान शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलं. तर राष्ट्रवादी काँग्रेसवर खापर फोडणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंब आहेत अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली. ठाणे परिवहन विभागात 26 जानेवारीला 2 इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत तर फेब्रुवारी अखेरपर्यंत 123 बस ठाणेकरांच्या सेवेत दाखल होणार आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर 20 बस 2 टप्प्यात येत असल्याची माहिती परिवहनच्या सूत्रांनी दिली आहे. मुंबईत उंच टॉवरमध्ये आग लागल्यावर काही मिनिटात पोहोचता यावं यासाठी जर्मनीतनं 2 वाहनं अग्निशमन दलानं खरेदी केली आहेत. टॉवरच्या कुठल्याही मजल्यावर आग लागली तरी जवानांना या आगीवर नियंत्रण मिळवता येणार आहे आणि ही वाहनं भायखळा इथल्या अग्निशमन दलाच्या मुख्य कार्यालयात दाखल झाली आहेत. महाराष्ट्रातले 4 वाघ आणि 4 बिबटे गुजरातच्या जामनगरला पाठवण्यात आलेत. अत्यंत गोपनीय पद्धतीनं हे वाघ पाठवण्यात आले. वाघ आणि बिबटे पाठवल्यानंतर 2 दिवसानंतर प्राणीप्रेमींनी हा खुलासा केला. प्राण्यांच्या स्थलांतराला राज्य सरकारनंही परवानगी दिलेली होती. सध्या मुंबईकरांना चांगलीच हुडहुडी भरली आहे. गेल्या आठवड्याभरापासून मुंबईतलं किमान तापमानात 16 ते 18 अंशांदरम्यान नोंदवण्यात येत होतं मात्र काल तापमानात घसरण झाली आणि 15 सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तापमानात आणखी घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. थंडीचा उत्पादनावर परिणाम झाल्यानं मार्केट यार्डमधल्या घाऊक फळ बाजारात फळांची आवक घटली आहे. बाजारात दाखल होत असलेल्या मालाच्या तुलनेत मागणी मोठी आहे त्यामुळे कलिंगड पपई आणि खरबुजाच्या भावात किलोमागे 2 ते 5 रुपयांनी वाढ झाली आहे. नाशिकच्या द्राक्षांची गोडी जगभरात पोहोचली. यंदाच्या हंगामात नाशिकमधून परदेशात 114 कंटेनरमधून 1453 मेट्रिक टन द्राक्ष निर्यात झालेत. द्राक्षांनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण चवीनं जर्मनी युकेसह नेदरलँड रोमानिया स्वीडन अशा अनेक देशांना भुरळ घातली. अहमदनगरमधल्या कापसानं यंदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले. भाव वाढतील या अपेक्षेनं कापूस घरात ठेवला मात्र अजूनही भाव वाढत नसल्यानं शेतकरी हवालदिल झाल्याचं पाहायला मिळतंय. गुजरातमधून शेंगदाण्याची मोठ्या प्रमाणात निर्यात होते मात्र बाजारात तुटवडा निर्माण झाल्यानं शेंगदाण्याचे दर कडाडलेत. गेल्या आठवड्यामध्ये इथल्या घाऊक बाजारात हलक्या मध्यम तसंच भारी प्रतीच्या शेंगदाण्याच्या दरात क्विंटलमागे आणखी 500 रुपयांनी वाढ झाली.
नाशिकच्या सुरगाण्यामध्ये शेतकऱ्यांना मळणीसाठी नामी शक्कल लढवली आहे आणि या शेतकऱ्यांनी चक्क बाईकनं नागणीची मळणी केली आहे. बैलजोडी पाळणं परवडत नाही आणि त्यांना बाईकनं मळणी करण्याचा सगळा प्रयोग यशस्वी केला आहे. पुणे जिल्ह्यातल्या कापूरहोळ गावातल्या निखिल गाडे या तरुणानं 50 पैशांचे 5,000 कॉईन जमा केलेत आणि त्याच्या कलेक्शनची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. गेल्या 10 वर्षांपासून तो कॉईन संग्रहित करण्याचं काम करतो. लाल मातीतली कुस्ती म्हणजे